वाहतूक कोंडी ही मुंबई, पुणे, बंगळुरू आणि दिल्ली या शहरांची सामायिक ओळखच आहे. या शहरातील सर्वच नागरिकांना वाहतूक कोंडीचा प्रचंड त्रास सहन करावा लागतो. त्यामुळे अनेकदा अत्यावश्यक सेवा देणाऱ्या व्यक्तींना जीवघेण्या अडचणींना सामोरं जावं लागतं. बंगळुरूमधील अशाच एका घटनेचा व्हिडिओ व्हायरल झालाय. हा व्हिडिओ आहे एका डॉक्टरचा. शस्त्रक्रियेसाठी दवाखान्यात निघालेले एक डॉक्टर बंगळुरू शहरातील महाकाय वाहतूक कोंडीत अडकले. त्यामुळे डॉक्टरांनी क्षणाचाही विलंब न लावता कार वाहतूक कोंडीतच सोडली आणि थेट रस्त्याने धावायला सुरुवात केली. रस्त्याने धावत सुमारे 3 किलोमीटर इतकं अंतर अवघ्या 45 मिनिटांमध्ये पार करत डॉक्टरांनी रुग्णालय गाठलंय. मणिपाल हॉस्पिटलचे गॅस्ट्रोएंटरोलॉजिस्ट सर्जन डॉक्टर गोविंद नंदकुमार असं त्यांचं नाव आहे. डॉक्टर गोविंद नंदकुमार यांनी प्रसार माध्यमांना प्रतिक्रिया देताना सांगितलंय की मी हॉस्पिटल नजीक होतो, मात्र वाहतूक कोंडीत अडकलो. मला सतत लक्षात येत होतं की आपल्याला उशीर होतोय. माझे सहकारी तिथे काम करत होते, मात्र शेवटच्या स्ट्रेचला 10 मिनिटे लागतात. मी घाबरलो होतो. एका व्यक्तीचे आयुष्य माझ्यासाठी महत्वाचं होतं. मी गुगल मॅपचा वापर केला, त्यावर 45 मिनिटे लागतील असं दाखवलं. मी लगेच धावत जाण्याचा निर्णय घेतला. डॉक्टर गोविंद नंदकुमार सांगतात की मी दररोज मध्य बंगळुरू ते सर्जापूर येथील मणिपाल हॉस्पिटल्स असा प्रवास करतो. मी शस्त्रक्रियेसाठी वेळेत घर सोडलं. माझी टीम तयार झाली होती आणि मी हॉस्पिटलमध्ये पोहोचताच शस्त्रक्रियेला सुरुवात होणार होती. माझ्या सहकाऱ्यांनी तयारीही केली, पण रस्त्यात प्रचंड ट्रॅफिक लागलं ते पाहून मी ड्रायव्हरसोबत गाडी सोडण्याचा निर्णय घेतला. कोणताही विचार न करता हॉस्पिटलच्या दिशेने मी पळत सुटलो. ऑपरेशन रूममध्ये प्रवेश करताच डॉक्टर नंदकुमार यांची टीम कामाला लागली. डॉक्टरांनी त्वरित शस्त्रक्रियेला सुरुवात केली. ऑपरेशन यशस्वी झालं आणि रुग्णाला वेळेवर डिस्चार्जही मिळाला.